विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या पूर्वी साहेब मी आपल्याला जेव्हा जेव्हा भेटायचो आणि मी आपल्याला भेटल्यानंतर जर मी एखादा फोटो सोशल मीडियावर टाकला तर त्या ठिकाणी माझ्यावर अशी टीका करायची तिथं जातोय आणि कोण ओळखत नाही नुसता फोटो टाकून येतोय आणि आज खऱ्या अर्थानं आपणच या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन त्यांच्या कृतीला उत्तर दिलंय आणि खऱ्या अर्थानं साहेब विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीच्या पूर्वी देखील वेळोवेळी ऑक्सिजन प्रकल्पाच्या वेळी आपल्याशी बोलणं व्हायचं मला आठवतंय साहेब मी 2010 साली आपण माडा लोकसभेचे खासदार होता आणि त्या ठिकाणी दिल्लीला मी सोनालिका ट्रॅक्टरच्या कंपनीच्या मीटिंगला आलो होतो आणि सहज साहेबांना भेटण्याची इच्छा होती म्हणून साहेबांना भेटायला गेलो आणि चिठ्ठी दिली तर लगेच 2 मिनिटांमध्ये माडा मतदारसंघ बनल्यानंतर आणि बोलवलं मला चर्चा केली आणि 2010 जेव्हा साहेब मी आपल्याला पहिल्यांदा भेटलो त्या दिवशी जो प्रभाव माझा आपला जो माझ्यावरती झाला तो आज देखील मला तंतोतंत आठवतोय आपला जो काय 2010 पासून मी आपल्याला कायम आपल्या सोबत राहण्याचा प्रयत्न करायचो मग वेगवेगळ्या दिशेनं वेगवेगळे उद्योग करत आज त्या ठिकाणी साखर कारखान्यात पाऊल ठेवलं 2017 साहेब धाराशिव साखर कारखाना त्या ठिकाणी विकत घेतला आणि 2017 तो कारखाना चालवला त्या तिथून 5 वर्षांमध्ये 5 साखर कारखाने साहेब राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये घेतले आज त्या ठिकाणी सांगोला साखर कारखान्याच्या बाबतीत दीपकबाबांनी सांगितलं आपल्याला की त्याप्रमाणे आपण ज्यावेळेस मार्गदर्शन केलं आणि सांगोला साखर कारखाना 12 वर्ष बंद असलेला अवघ्या 35 दिवसात चालू करून 3.5 लाखाचं गाळप त्या ठिकाणी पहिल्याच वर्षी हंगामामध्ये त्या ठिकाणी केलं साहेब आणि मग त्या ठिकाणी हंगामामध्ये गाळप झालं मग माझा शेतकरी पंढरपूर तालुक्याच्या आणि सांगोला बाउंड्रीवर असणाऱ्या शेतकऱ्याला लक्षात आलं की हा कारखाना चालवू शकतो आणि मग त्या दरम्यान मध्ये साहेब आपण संदीप भैया क्षीरसागर यांचा गजानन साखर कारखाना देखील अजितदादांनी आणि संदीप भैयांनी त्या ठिकाणी बोलणं झालं आणि 13 वर्ष बंद असलेला कारखाना देखील या वर्षी तो सुरू झाला आणि मग हे कारखाने सुरू होत असताना साहेब 4 जिल्ह्यामध्ये 4 साखर कारखाने 5 जिल्ह्यामध्ये 5 कारखाने चालवत असताना माझा सभासद मी ज्या कारखान्याचा सभासद आहे आणि माझा कारखाना ज्या कारखान्यामुळे कैलासवासी औदुंबर अण्णांनी या तालुक्याचं नंदनवन केलं आणि तो कारखाना गेले 2 वर्ष बंद आहे आणि माझ्यासारख्या एका सभासदाला त्या ठिकाणी सल वाटत होती आणि जेव्हा आपण मागाशी मस्के सरांनी सांगितलं की आमचे नेते भारत नानांच्या निधनानंतर सांत्वन भेटीसाठी आला होता मी त्यावेळी कडलं उभारून आपलं सगळं मनोगत ऐकलं आणि त्यावेळी आपण ज्यावेळेस चिंता व्यक्त केली की माझा विठ्ठल कारखाना अडचणीत आहे आणि मग राजकारणाच्या पलीकडे जाऊन तो कारखाना निपटला झाला पाहिजे आणि माझ्या शेतकऱ्याचं टिपरू देखील त्या ठिकाणी राहिलं नाही पाहिजे त्याची बिलं मिळली पाहिजे अशी भूमिका आपली त्या ठिकाणी बघितल्यानंतर त्या दिवशी माझ्या मनामध्ये आलं की आपण राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कारखाने चालवतोय आणि मग माझा शेतकरी सभासद माझा कारखाना आणि मी ज्या कारखान्याचा सभासद आहे त्या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आपण भाग घेतला पाहिजे आणि 2 वर्ष साहेब मी सगळ्या शेतकरी सभासदाची घरोघरी जाऊन त्या ठिकाणी भेट घेतली 27,000 सभासदापैकी 14-15 हजार सभासदाला त्या ठिकाणी भेटी घेतल्या आणि निवडणूक लागली निवडणुकीमध्ये 3 पॅनल झाले 3 पॅनल मध्ये पहिला भूमिका त्यांनी माझ्याबद्दल ही भूमिका मांडली की तुमचा कारखान्याशी काय संबंध साहेब मी जर सभासद नसेल तर मला उभारता येणार नाही आणि एक सभासद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो लोकशाहीनं घटनेनं अधिकार दिलाय त्या ठिकाणी प्रत्येक सभासदाला उभारता येतं आणि मग त्या ठिकाणी नवी नौकी सगळी मुलं त्या ठिकाणी आज 21 संचालक म्हणून उभा केली आणि निवडणुकीमध्ये आम्ही 2022 मतानं त्या ठिकाणी निवडणूक एक हाती जिंकली आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांनी जो आमच्यावरती विश्वास ठेवला होता त्या विश्वासाला साहेब फक्त एकच कारण होत माझ्या ह्या घरामध्ये मी साहेब जन्मलो विठ्ठलाची रुक्मिणीची मूर्ती त्या ठिकाणी माझ्या घरात होती त्या सूर्याजी पाटलाची मी 13 पिढी आणि विठ्ठलाचा त्या ठिकाणी आशीर्वाद होता सर्वसामान्य शेतकऱ्याचा आशीर्वाद होता आपल्या सगळ्यांचा त्या ठिकाणी आशीर्वाद होता आणि मला कारखानदारी कशी चालवायची ह्याच्यातलं थोडं थोडं कळायला लागलं होतं म्हणून कारखान्याच्या निवडणुकीनंतर निवडणुकीच्या प्रचारामध्ये साहेब मी एक शब्द दिला होता माझ्या सभासदाला की मागची जी थकी 2 वर्षाची ऊसाची बिल आहेत ज्याच्यासाठी आपण अतोनात प्रयत्न केला आणि ती पैसे देण्यासाठी परंतु ते शक्य झालं नाही परंतु ती सगळी बिलं देण्यासाठी साहेब मी आज रोहित दादांना आवर्जून या कार्यक्रमाला बोलवलं कारण ती बिलं देण्यासाठी
पैसे आम्हाला रोहित दादांनी दिले म्हणून आम्ही त्या शेतकऱ्याची उसाची बिल देऊ शकलो। म्हणून खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये दिलेला शब्द होता की मोळी टाकायच्या आत उसाची सगळी बिल देऊ आणि मोळी टाकायच्या आत एक महिना साहेब आम्ही सगळी उसाची बिल त्या ठिकाणी 30 कोटी रुपयाचं उसाचं बिल असेल, तोडणी वाहतूकदार असतील, आमच्या कर्मचारी प्रश्न मार्गी लागले आणि त्या ठिकाणी साहेब निवडणूक झाल्यानंतर त्या ठिकाणी कारखान्याचं कामकाज 2 वर्ष बंद असल्यामुळं सगळा रिपेअर मेंटेनन्स आणि सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी केल्या आणि सगळ्या बरोबर कारखाना सुरू झाला। आज 7,26,000 गाळप त्या ठिकाणी केलं, परंतु माझ्या दृष्टीने ते 10 लाख होणं अपेक्षित होतं, परंतु काही आतले घोटाळे असतील, ऊस यावर्षी कमी असल्यामुळं खऱ्या अर्थानं यावर्षी गाळप कमी झालं। पुढच्या हंगामाच्या साठी साहेब आम्ही सगळं नियोजन व्यवस्थितशीर केलंय, 100 दिवस 10,000 10 लाख गाळप पुढच्या हंगामामध्ये आम्ही करण्याची भूमिका या ठिकाणी घेतोय। आज खऱ्या अर्थानं साहेब आपल्याला या कार्यक्रमाला बोलवत असताना आज आपल्या विठ्ठल कारखान्याला 7,26,000 गाळप केलं, त्याचा एक ना एक पै एफआरपी प्रमाणे 105% एफआरपी या ठिकाणी अदा केली। 2500 रुपये निवडणुकीपूर्वी भाव जाहीर केला होता, आज आम्ही 2300 रुपयाचं बिल 31 जानेवारी पर्यंत आणि 1 फेब्रुवारी पासून पुढचं 2400 रुपये उसाचं बिल त्या ठिकाणी सगळं दिलं। कर्मचाऱ्याचे प्रश्न मार्गी लावत असताना, तोडणी वाहतूकदाराचे प्रश्न मार्गी लावत असताना पुढच्या हंगामाची तयारी देखील आम्ही सगळ्या पद्धतीनं सुरू केली। साहेब यावर्षी 3 कोटी युनिट लाईट झाली, 60 लाख लिटर इथेनॉल त्या ठिकाणी आरएस आणि एनए तयार झालं आणि पुढच्या हंगामामध्ये त्याचं मॉडिफिकेशन झाल्यामुळं पुढचा हंगाम देखील यशस्वी करण्याच्या दृष्टीनं आम्ही आज आपण या कारखान्याची चाचणी हंगाम मोळी बॉयलर अग्नि प्रतिपादन जो 1979-80 साली या कारखान्याची बॉयलर आणि चिमणी पेटवली होती, ती चिमणी गेले 2 वर्ष बंद होती आणि मग आज ती सुरू झाल्यानंतर आपण ज्यावेळेस या ठिकाणी आलाय त्यावेळेस माझ्या शेतकरी सभासदामध्ये जो आनंदाचा उत्साहाचा आज जो काही वातावरण झालंय त्याचा नक्कीच भविष्यामध्ये आपल्याला सगळ्याला आम्हाला फायदा होईल अशी अपेक्षा आहे। साहेब आजचा जो हा बायो सीएनजीचा प्रकल्प आहे, या बायो सीएनजीचे प्रकल्पामध्ये ब्रेसमड पासून आम्ही 6 टन त्या ठिकाणी आपण बायो सीएनजी तयार करू आणि स्पेंट वॉश पासून 4 टन या ठिकाणी आम्ही बायो सीएनजी तयार करू आणि गव्हर्नमेंटला 56 रुपये 70 पैशांना त्या ठिकाणी विक्री केली जाते। त्यासाठी हैदराबादच्या एका कंपनी बरोबर आम्ही एमओयू केलाय, टायअप केलाय आणि त्या ठिकाणी कारखाना आम्ही निवडून येऊन फक्त साहेब 10 महिने झाले, 10 महिन्यामध्ये आपल्या हातून हा एक प्रकल्प सुरू होतोय। या ठिकाणी 50-60 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट होईल आज त्या ठिकाणी, नंतर आपल्याला ज्यावेळेस स्पेंट वॉश वासून करायचं आहे त्याची इन्व्हेस्टमेंट होईल, हायड्रोजन त्याच्या निमित्तानं करायची जर पुढची भूमिका आज कराराच्या माध्यमातून झाली तर 200 ते 250 कोटीची इन्व्हेस्टमेंट होईल आणि त्याला काहीतरी वेगळ्या पद्धतीनं 100-200 लोकांना रोजगार निर्मिती होईल। साहेब या माध्यमातून बायो सीएनजीचा पंप देखील आम्ही कारखान्याच्या बाहेर कार्यक्षेत्रात टाकला तर हे गव्हर्नमेंटला जे आपण विकतोय त्यापेक्षा 20 ते 25 रुपये जास्तचा नफा मिळून माझ्या शेतकऱ्याला 150 रुपये जास्त देण्याची भूमिका आम्ही सर्व संचालक मंडळ मिळून त्या ठिकाणी घेऊ। आज बायो सीएनजीच्या प्रकल्पाच्या माध्यमातून साहेब आज आपल्या कारखान्याचं एक वेगळं काम सुरू होत असताना आज कारखान्याची परिस्थिती आपल्याला सगळी माहित आहे, आज कारखान्याच्या सगळ्या अडचणींना आपण वेळोवेळी मदत केली आपल्या सगळ्या मार्गदर्शनाखाली एक्सपोर्ट शुगर साठी। तर मला आवर्जून सांगा वाटतं दादा की साहेबांनी माझ्यासाठी सेक्रेटरी सगळ्या आणि मला स्वतःला मागच्या महिन्याखाली मी दादा ज्यावेळेस दिल्लीला गेलो साहेबांना भेटलो आणि एक्सपोर्ट शुगरचं विठ्ठलचं काम होत नाही तर साहेबांनी माझ्या समोरून मंत्र्यांना फोन लावला आणि मंत्र्यांना सांगितलं मला भेटायचंय आणि मला दुसऱ्या दिवशी सांगितलं सुप्रियाताईंच्या गाडीतून त्या ठिकाणी पास काढून मला आज संसदेत नेलं आणि मंत्री महोदयांना सांगून माझ्या कामाचा निकाली लावला। एवढा मोठा नेता आपल्या विठ्ठल कारखान्याच्या प्रत्येक कामासाठी आज त्या ठिकाणी मार्गदर्शन करतोय। बायो सीएनजीचा प्रकल्प देत असताना देखील व्हीएसआयच्या मीटिंगमध्ये साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी संधी मिळाली आणि मग ज्या एका बाजूला कारखाना अडचणीत आहे आणि या कारखान्याला बाहेर निघण्याचा मार्ग नाही अशा अवस्थेत हा कारखाना परत एकदा उभारी घेतोय। साहेब या कारखान्याची शाळा ती देखील आता सुरू करतोय,
कारखान्याचं सुरू झालेले आहे आणि कारखान्यावरती आमच्या कर्मचाऱ्यांच्या महिलांसाठी आम्ही शिलाई मशीन त्या ठिकाणी तयार केलं आणि त्यातून 142 महिलांना त्या ठिकाणी 10,000 शर्टची ऑर्डर मिळाली आणि त्यांना ती शिवून देण्याची जबाबदारी या ठिकाणी महिला पार पाडत आहेत. पुढच्या काळामध्ये त्या 500-600,000 मशीन करून त्या ठिकाणच्या आजूबाजूच्या सगळ्यांना 2,000 महिलांना त्या ठिकाणी रोजगार निर्मिती करून देण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे. आज खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांना माहिती आहे जिवाळ्याचा प्रश्न असणारा साहेब आज पंढरपूर तालुका आणि पंढरपूर शहर आज खऱ्या अर्थाने साहेब बरेच प्रश्न बरेच विषय या ठिकाणी आहेत. आज नवनवीन माझ्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला साहेब 367 एकर जमीन आहे. आम्ही एक प्रस्ताव त्या ठिकाणी वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये मंजूर करून 250 एकरामध्ये एक MIDC करावी म्हणून आम्ही MIDC ला त्या ठिकाणी कळवलं आणि त्यांचा देखील पाठपुरावा करतोय. आपल्या मार्ग माध्यमातून मार्गदर्शन झालं तर एक MIDC झाली तर 1,300 प्लॉट पडतील. 1,300 प्लॉट मध्ये 10-10 मुलं म्हणलं तर 13,000 लोकांना त्या ठिकाणी रोजगार निर्मिती होईल. कारखान्याला लागणारी 70-80 एकर जमीन सोडून ती जमीन आडिओ आणि बाबळगाव हद्दीमध्ये असल्यामुळं तिचा उपयोग चांगल्या पद्धतीनं करायचा आम्ही सगळे संचालक मंडळ त्या ठिकाणी करतोय. आज पंढरपूर तीर्थक्षेत्राचा विषय आहे साहेब. पंढरपूरला कॉरिडॉर होणार, काही लोक घाबरलेले आहेत की त्यांचं घर पडणार आणि त्या ठिकाणी सगळ्यांना सामावून घेऊन पंढरपूरचा विकास व्हावा, पंढरपूरच्या सर्वांगीण विकासासाठी शहरासाठी एक वेगळ्या पद्धतीचं नियोजन करून ज्याच्यामध्ये कोणाचं नुकसान होणार नाही, कोणाची घरं कशा पद्धतीनं वाचवून त्या ठिकाणी पंढरपूरचा सर्वांगीण विकास करावा या पद्धतीचं उद्याच्या काळामध्ये नक्की आपल्याला धोरण घ्यावं लागेल. साहेब आज आपल्याला सगळ्याला माहिती आहे नमामी चंद्रभागा सुरू झाली परंतु आज नदीचं पाणी इतकं दूषित येत आहे, नदीकाठची सगळी गावं त्या ठिकाणी आजारी पडत आहेत. आज MIDC सारखा प्रश्न असताना आज साहेब गायरनचा मोठा विषय आज आपल्याला राज्यभर बघायला मिळतोय. आज आम्हाला रोज 8-10 गावची लोक येऊन भेटतात की आमचं गायरान मधलं घर काढायला लागलेत, आम्हाला तहसीलदारांनी नोटिसा दिल्यात आणि मग खऱ्या अर्थानं माझी लोक बेघर होत आहेत आणि याच्यावरती देखील आपण वेगळ्या पद्धतीनं मार्ग काढावा. माझ्या मंगळवेढ्याच्या ज्वारीचं नामांकन झालंय, त्या मंगळवेढ्याच्या ज्वारीला नामांकन करत असताना मंगळवेढा शहराचा मंगळवेढा तालुक्याचा देखील त्या ठिकाणी आपण विकास करण्याच्या दृष्टीने एक नियोजन द्यावं. आज मंगळवेढा तालुका मंगळवेढा शहराच्या वतीनं देखील आपलं सहर्ष स्वागत करतो आणि मंगळवेढा तालुक्यामध्ये एक मोठा उद्योग जर त्या ठिकाणी आला तर मंगळवेढ्याची मुलं आज साहेब जिल्ह्यामध्ये 11 आमदार पूर्वी असायचे, आज एक आमदार कमी झालाय का तर इथली लोक पुणे मुंबईला चाललेत. आज आमचे शेतकरी सभासद त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त साखर कारखाने झाले, आमचे साखर कारखाने चालत आहेत, शेतकरी सभासद सुखी होतोय आणि पोरं शिकतायत. आज रोंगे सरांचे कॉलेजेस या ठिकाणी आहेत, या माध्यमातून मुलं इंजिनियर होत आहेत परंतु इंजिनियर झाल्यानंतर ही सगळी मुलं पुणे आणि मुंबईला चाललेत. या ठिकाणी मोठा 1,000-2,000 कोटीचा आपल्या आणि रोहितदादाच्या माध्यमातून जर एखादा रोजगार निर्मिती होण्यासारखा मोठा प्रकल्प 20,000 मुलांना त्या ठिकाणी करण्यासाठी आपण त्या ठिकाणी सहकार्य करावं अशी मला भूमिका वाटते. ज्या पद्धतीनं गेले आपल्याला सगळ्याला माहिती आहे साहेब की गेले कित्येक वर्ष आमचे नेते व स्वर्गीय भारतनाना भालके साहेबांनी मंगळवेढ्यातील 35 गावासाठी गेले 12-15 वर्ष त्या ठिकाणी कष्टा खाल्ल्या, त्यासाठी प्रयत्न केले, आबदले. आज त्या ठिकाणी त्या मंगळवेढ्याच्या 35 गावाचा प्रश्न देखील आपल्या माध्यमातून 2024 नंतर सोडवण्याची जबाबदारी भूमिका आपण या ठिकाणी घ्यावी एवढी भूमिका व्यक्त करतो. मला आठवतंय नाना दवाखान्यामध्ये होते साहेब, आपण दवाखान्यामध्ये देखील आपल्याला त्यांना भेटायला गेला होता. त्यावेळेस नानांना देखील चिंता होती की हा कारखाना चालू झाला पाहिजे आणि शेतकऱ्याची बिलं दिली पाहिजे. साहेब खऱ्या अर्थानं भारतनानांचा विचाराचा आणि भारतनानांचा विचार करून विचाराचा वारसदार म्हणून आम्ही सगळे बिलं देऊन कारखाना सुरू केला म्हणून त्या ठिकाणी आज आपल्या समोर खंबीरपणे या ठिकाणी उभा राहून बोलतोय साहेब. आपण आज मला अचानकरित्या दीपक आबांनी आणि उमेश पाटलांनी अचानकरित्या आपल्या पक्षामध्ये सामावून घेतलं, खऱ्या अर्थानं ही अशी गोष्ट होती की साहेब ही वेळ अशी आली की मला काही त्यामध्ये संधी नव्हती परंतु संधी बघण्याचं काही कारण नव्हतं, फक्त ह्याच्यापेक्षा अजून काहीतरी वेगळं करून करायचं होतं पण तुम्ही त्यातच घुसवलं. परंतु हरकत नाही साहेब, मला एकदा आपण आठवतंय आपण मला एकदा बबनदादांच्या वडिलांच्या पुतळ्याच्या कार्यक्रमाला आल्यानंतर मला गाडीतून बसवून आपण पुण्याच्या दिशेने घेऊन गेला.
राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये सगळीकडे बातम्या झाल्या आणि एक वेगळाच त्या ठिकाणी मेसेज बाहेर पडला निस्ता तुम्ही माझ्या सोबत त्या ठिकाणी मला हात दिली तर एवढं मोठं होतंय आज तर आम्हाला आपल्यामध्ये समावून घेतलंय भविष्यकाळामध्ये साहेब हा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा सभासद त्या ठिकाणी 30,000 सभासद आहे प्रत्येकाच्या घरात एक किंवा दोन मतं म्हणलं तर त्या ठिकाणी 70 ते 80 हजार त्या ठिकाणी विठ्ठल कारखान्याचा परिवार आहे आणि हा विठ्ठल कारखान्याचा परिवार हा पंढरपूर मंगळवेढा असेल माढा असेल मोहोळ असेल सांगोला असेल चार विधानसभा मतदारसंघाचा त्या ठिकाणी भूमिका ही आमचे विठ्ठलचे सभासद ठरवतात दोन लोकसभेचे खासदार माढा आणि पंढरपूरची भूमिका ही आमचे सभासद ठरवतात त्यामुळे उद्याच्या काळामध्ये ह्या विठ्ठल परिवार आणि विठ्ठल कारखान्याच्या सभासदांना त्या ठिकाणी आपली मायेची ऊब आणि शाल अशीच कायम आमच्या वरती कायम राहावी एवढी विनंती करतो आपण ज्या पद्धतीने आम्हाला कायम स्वरूपी मार्गदर्शक आणि या ठिकाणी थेट आम्हाला आशीर्वाद देताय आपला आशीर्वाद आपल्याला मला जो काय आज आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करून घेतलाय साहेब नक्की आपल्या विचाराचा या ठिकाणी महाराष्ट्रभर आणि राज्यभर त्या ठिकाणी आपला विचार पोहोचवण्यासाठी मी माझा खारीचा वाटा उचलीन एवढं नम्रपणे स्वीकारतो मला या कार्यक्रमाला खूप म्हणजे आपण साहेब येणार का नाही आणि एवढं मोठं त्या ठिकाणी सुरू असताना एवढ्या मोठ्या या राजीनाम्याचा आणि राज्याचा विषय होता देशाचं लक्ष लागलं होतं आणि आपण त्या ठिकाणी आपला राजीनामा माघारी घेतला आणि इथं बसलेल्या प्रत्येक सर्वसामान्य कुटुंबातील प्रत्येक लहान मुलापासून मोठ्या वयस्कर माता भगिनींपर्यंत सगळ्याच्या मनात जे होतं ते आपण राजीनामा माघारी घेणं आणि ते केल्यामुळं खऱ्या अर्थाने आणि ते झाल्यानंतर पहिलाच कार्यक्रम हा पंढरपूर आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये उमेशदादांनी जसं सांगितलं दुसऱ्या क्रांतीला आपण सुरुवात करताय त्याबद्दल सर्वांच्या वतीनं मी आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आबासाहेब या